आज आपण पाहणार आहोत ब्लाउज पिसावर पॅटर्न ठेवून मार्जिन कसे करायचे आहे ते। ब्लाउज पिसावर पॅटर्न ठेवून मार्जिन मारून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर शो पट्टीमध्ये हाफ इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे शिलाई मार्जिनसाठी। टक्स पॉइंट काढून घेणार आहोत आपण मार्जिन करून चॉकने। बाहीमध्ये 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे हात शिलाई मार्जिनसाठी। त्याच्यानंतर आणखी एक शो पट्टी काढायची आपल्याला। पाइपिंगसाठी त्रिकस पट्टी काढायची आहे 1.5 इंचाची। गोट मारण्यासाठी ब्लाउजला 1.5 इंचाची। त्याच्यानंतर कट करायचं आपण। कटिंग झालेलं आहे। आता आपण स्टिच कसं करायचं ते पाहणार आहोत। फोर टक्स ब्लाउज आहे। टक्स कसे मारायचे, किती इंचाचे मारायचे ते सर्व सविस्तरपणे मी सांगणार आहे तुम्हाला। 4 इंचाचा टक्स असणार आहे, 2.5 इंच त्यांची लेंथ असणार आहे, 1 इंच हा टक्स असणार आहे, 1.5 इंचाचा पॉइंट असणार आहे हा। त्या पॉइंटला ते जोडून घ्यायचे आहेत आपल्या पॅटर्नवरचे पॉइंट आपण जोडलेले त्याला। एक इंचाचा असणार आहे हा पॉइंट। बाकीचे टक्स 5 इंचाचा असणार आहे।
शोपट्टी जोडून घ्यायची. शोपट्टी डबल असणार आहे आपली. अगोदर शोपट्टी जोडून घ्यायची. दाब टीप मारून घ्यायची आहे त्याच्यावर. करून घ्यायचं आता त्याला. आयपट्टी आहे. आयपट्टी लावते वेळेला उलट्या बाजूकडून सरळ बाजूकडे घ्यायचे आणि हुक पट्टी सरळ बाजूकडून उलट्या बाजूला आत घालायचे. दाब पट्टी मारून घ्यायची. दोन्ही करायचं. एक्स्ट्रा असलेलं कट करून टाकायचं. आयपट्टी आणि हुक पट्टी तयार झालेली आहे आपली. आता आपला पाठीमागील भाग घेऊ. ब्लाऊजचा गळा किती आहे हे बघायचं. टक्स मारून घेऊ. 4 इंचाचे टक्स असणार आहे ते. 1/2 इंच शिलाई मार्जिनसाठी. आता समोरील बाजू जोडून घ्यायचे सरळ बाजूकडून. दोन्ही सरळ बाजू ठेवायचे, पाठीमागील आणि फ्रंट भाग. शोल्डर जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर पायपिंग करायचे. गोट मारून घ्यायचंय. गोटसाठी त्रिकस पट्टी काढायचे 1.5 इंचाची आणि जोडते वेळी त्रिकसच जोडायचे. पूर्ण गळ्याला जोडून घ्यायचे इथे. आता आपण कट करून घ्यायचंय. मध्ये मध्ये कट मारायचे.
स्लीव्ह जोडून घ्यायचे बाहेर. फ्रंट भाग बॅक भाग